पंचायत तर्फे विविध कामाचं भूमिपूजन। महागाव नगर पंचायत अंतर्गत शहरातील 1, 3, 7, 8, 12 अशा एकूण 5 प्रभागांमध्ये 56 लाख रुपयांच्या रस्ता व नाल्याच्या विकास कामाचं भूमिपूजन नगर अध्यक्षा सौ करुणाताई शिरबिडे व गटनेते रामराव पाटील नरवाडे आणि नगरसेवकांच्या हस्ते पार पडले। प्रभाग क्रमांक 1, 7, 8 आणि मध्ये नगर उत्थान योजनेच्या माध्यमातून 30 लाख रुपयांच्या निधीचं रस्ता नाल्याचं काम होत असून प्रभाग 3 मध्ये विशेष निधीमधून 26 लाख रुपयांचा रुग्णवाहिकेकरिता रुग्णालय ते मुख्य रस्त्यापर्यंत रस्ता बनवला जात आहे। या व्यतिरिक्त नगरपंचायत इमारत विनी प्रकल्पातून वाढीव पाणी पुरवठा आणि अग्निशमन वाहनाची मागणी केली असून लवकरच याची पूर्तता करण्यात येईल असं नगरपंचायत उपाध्यक्ष पाणी पुरवठा सभापती यांनी म्हटलं। यावेळी नगराध्यक्षा करुणा शिरबिडे, उपाध्यक्ष सुरेश नरवाडे, गटनेते रामराव नरवाडे, बांधकाम सभापती गजानन साबळे, आरोग्य सभापती प्रमोद भरवाडे, नगरसेवक विशाल पांडे, सुजित ठाकूर, नगरसेविका रंजनाताई आडे, आशाताई बावणे, सुनीताताई डाखोरे, जयश्रीताई नरवाडे, महिला कार्यकर्त्या मायाताई पाईकराव, भाजपाच्या तालुका अध्यक्ष दीपक आडे, विलास शेबे, प्रकाश नरवाडे, विश्वनाथ कदम, सुनील पांडे, रघुनाथ नरवाडे, नारायण शिरबिडे, भास्कर गव्हाणे व सेना भाजपाचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते। प्रतिनिधी मायाताई सागर पाईकराव, यवतमाळ। सुरेश उत्तमराव नरवाडे, महागाव नगरपंचायतचे उपाध्यक्ष। आज जे भूमिपूजन सोहळा झाला त्याच्यात नगर उद्यानमधून प्रभाग क्रमांक 1, प्रभाग क्रमांक 7, प्रभाग क्रमांक 8 व प्रभाग क्रमांक 12 मध्ये भूमिपूजन झाले आणि विशेष आरोग्य विभागासाठी निधी उपलब्ध करून तिथं प्रभाग क्रमांक 3 मध्ये भूमिपूजन झाले आणि दलित वस्तीमध्ये 82 लाखाची कामं टेंडरला लागलेली आहे आणि 39,50,000 रुपयाची लक्ष रुपयाचे टेंडर प्रस्तावित आहेत। ते लवकरच होतील व मान्सूनपूर्वीचे कामे व शहरातील स्वच्छता मान्सूनसाठी सहकार्य करणारे सर्व शहरातील स्वच्छता व आरोग्यावर लक्ष केंद्रित करून इतरही कामं करण्याचे आम्ही प्रयत्नात आहोत। चालू घडामोडींचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या Times 9 मराठी न्यूज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर अवश्य प्रेस करा।